या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो। आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर। उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध। बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली। मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89। कणकवलीत भाजप ठाकरे गट यांच्यात राडा झाला। दरम्यान भाजप नेत्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा संजना सावंत यांचा रुद्रावतार पाहायला मिळाला। तर यावेळी संजना सावंत यांनी शिवसेना आणि पोलिसांवरही गंभीर आरोप केलेत। पाहूया। तुमचे सगळे पोलीस आहेत ना, ते सेनेवाल्यांना प्रोटेक्शन करायला आलेत। आमचे एक ऐकून घ्या, आमचा दांडा काढून घेते आणि त्यांच्या दांड्याचं प्रोटेक्शन करायला आलेत। होते दांडे, विचार आहे ना समोर, दांडे होते। पोलिसांचा घ्या, आमच्या पत्रकार बंधूंचे घ्या, पत्रकार बंधूंचे मोबाईल घ्या। आम्ही सांगत राहिलो म्हणून त्याला मोबाईल पाहिजे। जर इथे मला 10 मिनिटात माझा मोबाईल आणि कोणाला जवळ नाही मिळाला, जे काय होईल त्याला तुम्ही मला माझा मोबाईल पाहिजे। आज आमच्या पोरांवर लाठीचार्ज करतायत आणि हे आतमध्ये राहत आहे, त्यांना प्रोटेक्शन द्यायला आलेत काय? नाही, प्रोटेक्शन ते कोणाला द्यायला आले साहेब ते त्यांनी सांगायचं। त्यांचे साहेब दांडे घेऊन बसले, त्यांचे दांडे आमच्या पोरांवर दांडे मारले। साहेब हे फक्त तुम्हाला समान असतात, बाकीच्यांना समान नाहीये। माझा मोबाईल आणि तुम्हाला मोबाईल
अशा अनेक तक्रारी झाल्या, अनेक तक्रारी झाल्या. पाठीमागनं येऊन त्याला अटक केला, पाठीमागनं मोबाईल असतात तर दिली होती ती तक्रार. 80 90 हजाराचा काय तुम्हाला मोबाईल? मला आता मोबाईल पाहिजे. मोबाईल आतमध्ये आहे, त्या चोरांकडे मोबाईल आहे. शिवसेनेचे चोर आहेत ते, चोर. एक तो संचयनीचा चोर आणि आता हे बाकीचे मोबाईल चोर आहेत. आणि आता दुसरं एक ATM चोर, एक मोबाईल चोर आणि एक संचयनीचा चोर. चोरांची संघटना आहे ती. माझा मोबाईल मला आता पाहिजे. माझा मोबाईल नेल्याशिवाय कोणी आणणार नाही आणि त्यांना बाहेर काढा, त्यांना बाहेर काढा. सामान्य माणसं आपापल्या जागी व्यवस्थित रोज वर्ष सांभाळलाय मतदारसंघ. सामान्य लोकांनाच विचार केला. काय गरज होती? गणपतीची तयारी असताना आतमध्ये घुसायची काय गरज होती? माझ्या कार्यालयात घुसायची काय गरज होती? काय गरज होती? काम होतं काय सांगा घुसायचं? तक्रारीवर आतापर्यंत तुमच्याकडे आतापर्यंत लेखी तक्रारी दिल्या, त्यांचं आतापर्यंत एकाचही निवारण झालेलं नाहीये. झालं, मी स्वतः याची NC दिलेली होती. आम्ही पण दिलेली इलेक्शन मध्ये. किती सर दिल्या, किती NC? कायदेशीर सर आतापर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळालेला नाहीये. आम्हाला कायदा हातात नाही. आम्ही आता कायदा आमच्या परीने राबवतो. मग तुम्ही हे बघा, आम्ही काय केलं नाही तरी तुम्ही आम्हाला अटक करताना आता करतो, मग अटक करा. ते समाधान आहे की आम्ही काहीतरी केलेलंच. फक्त 15 मिनिटं तुम्ही बाजूला करा, मग 15 मिनिटात काय होतं. माझा मोबाईल द्यायला सांगा. मोबाईल चोराला त्या मोबाईल द्यायला सांगा. हा, संचयनीची चोरी झाली, ते ATM चोरलं, गरिबांना लुबाडलं. कोण यांच्या बरोबर आहेत? मागे रडायला सुद्धा कोण नसणार. अशा वाल्मिकी ऋषी कसा झाला तशात लिखत आहे त्याची. मोबाईल द्यायला सांगा माझा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते. त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कन्हेडीत भाजप ठाकरे गट समोरासमोर उभे ठाकले, तर आमदार वैभव नाईक देखील ठाण मांडून शिवसेना कार्यालयात बसले होते. त्यानंतर भडकलेले वैभव नाईक हातात दांडा घेऊनच कार्यालयाबाहेर पडल्याचं पाहायला मिळालं. पाहुयात नेमकं काय घडलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. मी माझ्या रोजच्या काही व्यवसायासाठी आलो होतो बाजारामध्ये आणि वरती रिक्षा लावून मी पार्किंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी रिक्षा लावून चालतच खाली किराणा मालाच्या दुकानामध्ये जात होतो. तर जात असताना
जे आपले संदेश सावंत गोटा सावंत आहेत त्यांनी वाटेत जाताना त्यांच्या मांडवाकडनं असं जात असताना त्यांनी मला डायरेक्ट मांडवातनं बाहेर येऊन मला विचारलं की बाबा तू माझा पाठलाग कशाला करतोय, म्हटलं कुठे तुमचा पाठलाग केला. त्याच्यावर त्यांनी विचारपूस केली आणि त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही त्याच्या कार्यावर विघ्न आणतो. मी ह्या गोष्टीचा जाब विचारला हे मला मान्य नाही म्हणून, आणि विघ्न वगैरे काय असेल तर काय. त्यांचा असा आक्षेप होता की तुम्ही रिक्षा घेऊन वर जाता, रिक्षा घेऊन खाली येता, वर जाता, तर व्यवसायात बाजार झाल्यावरती आम्ही रिक्षा धंदा करणारच ह्याच गोष्टीचा राग ठेवून आणि काही राजकीय गोष्टींनी त्यांनी राग ठेवून मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आम्ही ग्रामपंचायतीमध्ये एकदम एकनिष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलो, सतीश सावंत यांना मदत केली, आम्ही सर्व म्हणजे शिवसैनिकांना वगैरे सगळे घेऊन ग्रामपंचायत लढवली. त्याच गोष्टी त्यांचा माझ्यावर राग होता आणि बरेच दिवस ते माझ्यावर खुन्नसनेच बघत होते आणि आज त्यांच्याकडे काही न बघता सुद्धा त्यांनी तो राग काढला आणि मला हाताला धरला. रस्त्याचं विचारलं नाही, पण ते बाजूच्या कोल्ड्रिंकमध्ये नेऊन त्या तिकडे मला मारहाण केली. त्यानंतर मग मी त्या गोष्टीला विरोध केला. त्यांनी मला सांगितलं कोण येतात ते बघूया वगैरे, कोण काय करतात ते बघूया, कोणाला ते घेऊन ये असं. तर मी माझ्या कार्यकर्त्यांना फोन करून बोलवून घेतल्याच्या नंतर मग ते माझे कार्यकर्ते आले आणि घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर मग झालेल्या मारहाणीची तक्रार आणि त्याचबरोबर मला तिथे बाहेर पडताना की तुला मी ठारच मारणार हीच भूमिका त्यांनी ठाम ठेवली. आणि माझ्या त्यात काही चुकी नसताना एक साधा व्यावसायिक असल्यामुळे आणि मेन म्हणजे कट्टर शिवसैनिक असलेला राग माझ्या मनात ठेवून त्यांनी माझ्या मारण्याची धमकी दिली. म्हणून मी आपल्या कायदेशीररित्या पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि आता इकडे हॉस्पिटलला मेडिकल वगैरे करून हाताला जरा दुखापत झाली आहे आणि पायाला मुका मार लागला आहे, तर करून गालाला पण लागला. तर तक्रार केलेली आहे आणि आता पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये राहणार. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. भाजपची दहशत खपवून घेणार नाही, ॲक्शनला रिॲक्शन येणारच असल्याची प्रतिक्रिया राड्यानंतर शिवसेना नेते सतीश सावंत यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना दिली आहे. एका आपल्या कार्यकर्त्याला मारहाण झाली, त्यानंतर ते कार्यकर्ते आपल्या कार्यकर्त्याला धावून आले होते. काय नेमकं नाही, त्यामध्ये आमचा शिवसेनेचा निष्ठावंत कार्यकर्ता कुणाल सावंत याला इथले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संदेश सावंत यांनी त्याच्या कानाखाली मारलं, त्याला शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया शिवसैनिकामध्ये जी होती तीव्र प्रतिक्रिया उमटली. त्याचा जाब मारहाण करून या ठिकाणी दहशत माजवण्याचा जो प्रयत्न त्यांनी केलेला आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहे. इथलं कनेडीचं वातावरण ज्या पद्धतीने कणकवलीमध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच पद्धतीने कनेडीचं वातावरण बिघडू नये, शांतता राहावी ही शिवसेनेची स्पष्टपणे भूमिका आहे. पण ही असतेवेळी उद्या मागे गणेश जयंती असतेवेळीसुद्धा आज त्या ज्या कार्यकर्त्याला एका गरीब घराण्यातल्या शेतकऱ्याच्या मुलाला जी त्यांनी मारहाण केली त्या मारहाणीचं प्रतिउत्तर आज असलेले कार्यकर्त्यांनी जाब विचारला गेला. जाब विचारल्यानंतर त्यांना शिवीगाळ केल्यानंतर त्यांनीसुद्धा त्याचं प्रतिउत्तर दिलं आहे आणि नंतर पोलिसांच्या समोर जे काही त्यांची महिला पदाधिकारी कार्यालयात संदेश सावंत यांच्या पत्नी महिला शिवसेना कार्यालयात त्या ठिकाणी घुसण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्या पोलिसांच्या बघ्याच्या भूमिकेमुळे ती कार्यालयात घुसलेली आहे. पण यापुढे अशा पद्धतीने या ठिकाणी पदराड राहून जर काही राजकारण कोण करत असतील तर निश्चित जसं त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल आणि कोणत्याही शिवसैनिकाला जर ह्यापुढे त्रास झाला तर जसं उत्तर दिलं जाईल. नाही, निश्चितच ॲक्शनला रिॲक्शन जी आहे ह्यापुढे होणार. दहशत खपून घेतली जाणार नाही. या दहशतीच्या विरुद्धच वैभव नाईक हे गेले जवळजवळ आज 17-18 वर्षे काम करत आहेत. म्हणून आज वैभव नाईक यांनी जी रोखठोक भूमिका घेतलेली आहे, आज कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी निश्चित अन्यायाविरुद्ध लढण्याची जी भावना जी आहे ती वैभव नाईक यांनी त्या ठिकाणी जागृत केलेली आहे. वैभव नाईक यांच्या आज असलेल्या ह्या पाठिंब्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही कनेडी शिवसेना शाखेच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतो आहे. अजून देखील आपण इथे आहात, भाजप कार्यकर्ते बाहेर आहेत, त्याबद्दल काय असू दे ना. पोलिसांची भूमिका आहे, कायदा सुव्यवस्था राखणं पोलिसांची भूमिका आहे. कोणाला जर वाटत असेल की आम्ही सत्ता आमच्या पोलीस बळाचा गैरवापर करू
तर शेवटी कोर्ट आहे आणि जर पोलिसांनी बघायची भूमिका घेतली त्या पोलिसांविरुद्ध सुद्धा कोर्टात जाऊन जी काय कारवाई करायची जी काय कायदेशीर कारवाईची मागणी करायची आहे त्या संदर्भात जर पोलीस बघायची भूमिका घेत असतील तर याचं जे काही शूटिंग आहे पोलिसांनी जे योग्य याच्यामध्ये निर्णय घेतला नाही तर पोलिसांच्या विरुद्ध सुद्धा आम्हाला कोर्टात जाणं भाग पडेल. हां, आप्पा तावडे कुंभवड्याचे माजी सरपंच सूर्यकांत तावडे आणि आजही ज्याला त्याने कानपडात मारलं ज्याच्या तो असलेला कुणाल सावंत आजही कणकवली पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलेला आहे. अद्यापही त्याची तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतलेली नाही. हा सत्तेची त्यांची हे चालू आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन. सध्या ग्लोबल वॉर्मिंगच्या समस्येनं अवघ्या जगाची झोप उडवली आहे, परंतु त्यावरचा अत्यंत प्रभावी पर्याय असणाऱ्या ऑक्सिजन पर्यटनच्या संकल्पनेला प्रत्यक्षात आणणाऱ्या कोकण 7 लाईव्हचं कार्य कौतुकास्पद आहे. या अभियानाच्या माध्यमातून कोकण 7 लाईव्हनं थेट आंतरराष्ट्रीय मुद्द्यालाच हात घातलाय. अशा शब्दात कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे यांनी या अभियानाचं कौतुक केलंय. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर मुळे. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या विशेष वर्धापन दिनानिमित्त आज आपण कोकण भवन येथे आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत माहिती विभागाचे उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे. खरं तर गणेश मुळे यांचा परिचय द्यायचा असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी माहिती अधिकारी म्हणून अतिशय उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. त्यामुळे अगदी उत्तर कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये डॉक्टर गणेश मुळे यांचं नाव प्रचलितच आहेत. पण आज वर्धापन दिनाचं औचित्य साधून आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मुळेसाहेब, सर्वप्रथम कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हमध्ये तुमचं स्वागत. खरं तर दरवर्षी वर्धापन दिनाचं औचित्य साधून एक थीम आम्ही सर्व आमच्या दर्शकांसमोर घेऊन येत असतो. तर ह्या वर्षीची आमची थीम आहे ती ऑक्सिजन टुरिझम. एकूणच वर्धापन नवा आमचा आहे. त्याच व्यतिरिक्त एक सामाजिक बांधिलकी एका कोणत्याही माध्यमाची असते आणि ते जोपासण्याचं काम हे खऱ्या अर्थानं आम्ही गेली 9 वर्ष करतो आहे. काय सांगाल? या वर्षाची जी थीम आहे तुमची ती अतिशय उत्तम अशी आहे. याचं कारण असं आहे की जगभरामधल्या सगळ्या माध्यमांमध्ये ग्लोबल वॉर्मिंगची चर्चा सुरू आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला 2च गोष्टींसाठी लढावं लागणार आहे. एक तर जमीन आणि पाणी आणि दुसरं म्हणजे ऑक्सिजन. या सगळ्या प्रक्रियेमध्ये वृत्तपत्र म्हणून जर आता आपण बघितलं तर सगळ्या माध्यमांमध्ये सिरियस जर्नलिझम कमी होतो आहे. अशा अवस्थेमध्ये आपण ऑक्सिजन म्हणजे मानव जातीला आवश्यक असणारा, जीवसृष्टीला आवश्यक असणारा घटक यासाठी आपण थीम घेऊन लढतायत. याच्याबद्दल तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. कोकणासारख्या छोट्याशा भागातून आपण एवढ्या मोठ्या नव्या विषयाला आणि केवळ महाराष्ट्रापुरतं नाही, देशापुरतं नाही तर आंतरराष्ट्रीय विषयाला आपण हात घातला आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. कोकणामध्ये पर्यटन आहे. पर्यटनासाठी सेवाभूत सुविधा निर्माण होत आहेत. पण ते करत असताना निसर्गाचा ऱ्हास कसा थांबवता येईल आणि निसर्ग टिकवून ऑक्सिजन क्षमता कशी वाढवावी लागेल यासाठी वेगवेगळे काय प्रयोग होतील, किंबहुना पर्यटन वाढीसाठी किंवा इन्फ्रास्ट्रक्चर विकास होत असताना पर्यावरणपूरक आपल्याला काय नेमकं करता येईल याचाही विचार या सगळ्या याच्यामध्ये होणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं की आपण केवळ गोवा आणि सिंधुदुर्गपुरतं मर्यादित न राहता अगदी डहाणूपासून किंवा सेल्वासापासून गोव्यापर्यंत जो समुद्रकिनारा आहे त्याच्यावरती आपण काम करावं. भविष्यामध्ये आपलं मर्यादित क्षेत्र न ठेवता संपूर्ण कोकण किनारा हे जर क्षेत्र ठेवलं तर कोकणाची खऱ्या अर्थानं कोकण 7 ठरेल असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून
3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत एकूण 8,169 पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 30 एप्रिल 2023 पूर्व परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 25 जानेवारी 2023 ते 14 फेब्रुवारी 2023 पर्यंत आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना सावंतवाडी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मोफत अर्ज भरून देण्याची व्यवस्था यशवंतराव चव्हाण सेंटर सावंतवाडी या ठिकाणी करण्यात आली आहे, अशी माहिती कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी दिली. तर अंमली पदार्थ घरपोच मिळत असून बेरोजगार तरुणाई व्यसनाधीन होते. रोजगार देत त्यांना रोखायला हवं असं मतही त्यांनी व्यक्त केलंय. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा आता होत आहेत आणि त्याच्या भरपूर जागा म्हणजे जवळपास 8,169 जागा भरती होण्यासाठी आता तयार आहेत आणि त्याची परीक्षा होणार आहे ती 30 तारखेला होणार आहे फेब्रुवारीच्या. आणि गट आणि गट ब असे 2 प्रकार त्याच्यामध्ये. मी ते डिटेल्स तुम्हाला नंतर पाठवते. त्यामध्ये गव्हर्नमेंट जॉब हे आपल्या मुलांना बऱ्यापैकी त्यामध्ये मिळू शकतात, कारण कितीतरी मुलं आज बेरोजगार आहेत आपल्या भागामधली. कितीतरी मुलं इतकी हुशार आहेत, त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, पण त्यांना कुठेतरी रोजगार मिळत नाही आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची ही जर परीक्षा आहे ती प्रत्येकापर्यंत पोहोचवली पाहिजे आणि त्यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य आणि तुमच्या माध्यमातून ती प्रत्येकापर्यंत पोहोचवावी. आणि त्याच्यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी असतील, राज्यकर निरीक्षक असतील, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक अशा जवळपास आज 8,169 जागा या रिक्त आहेत आणि त्या भरण्यासाठी ही परीक्षा घेणार आहे. त्याच्यामध्ये 2 सप्टेंबरला गट ब ची परीक्षा होणार आणि गट क ची परीक्षा 9 सप्टेंबरला होणार आहे. तर याची जी फॉर्म भरायची अंतिम तारीख आहे ती 25 फेब्रुवारी आहे आणि त्याच्यात ह्या सगळ्या फॉर्म भरून पूर्ण व्हायला पाहिजे. तर त्याच्यासाठी मुलांना ऑनलाईन फॉर्म भरणं बंधनकारक आहे. मग हे फॉर्म मुलांनी कुठे जाऊन भरायचे किंवा काय? आता ऑनलाईनची मागे आपण बघितली ग्रामपंचायतला काय परिस्थिती झाली. तर आता एवढा वेळ आहे तर मुलांनी 15 तारखेला 25 तारखेला पुढच्या सुरू होते, 25 जानेवारीला सुरू होते आता फॉर्म भरायची तारीख. तर 25 पासून आपण ह्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सेंटरला मोफतमध्ये ह्या मुलांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देतोय. इथे 2 युनिट असतील जिथे त्या मुलांना मार्गदर्शन होईल. त्याच्यामध्ये मग वयाची मर्यादा असेल, म्हणजे 18 कमाल आहे, किमान आहे आणि कमाल आहे ती 43. मग त्याच्यामध्ये आरक्षण आहेत वेगवेगळी. जर अपंग असेल तर, खेळाडू असेल तर, किंवा एखाद्या कशामध्ये प्रावीण्य अजून मिळवलेलं असेल तर, अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रावीण्य आहे. तर त्या मुलांना ते पोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत हे पोचलं पाहिजे. त्यासाठी आपण ही सगळ्यात महत्त्वाची इथे प्रेस घेतोय. तर मला एकच विनंती आहे की तुमच्या माध्यमातून का होईना आपल्या मुलांना हे मिळेल, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचेल, ते इथे फॉर्म येऊन भरतील. भविष्यात त्या 8,000 मध्ये जरी कोकणातली 50 ते 100 मुलं जरी बसली तर ते आपल्या सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. कारण आज बघते रोज 10 मुलं तरी फोन करतात की आम्हाला नोकऱ्या हव्यात, आम्हाला काम हवं आहे, पण त्यांना नोकऱ्या नाही आहेत आणि 5-10 हजारसाठी कुठेतरी इकडे तरी जावं लागतं आणि ते त्यांचे राहण्यातच खर्च होतात. म्हणजे मुलांची अतिशय वाईट परिस्थिती आहे. जसं कोकणामध्ये ना जेवढ्या हुशार टॅलेंटेड मुलं आहेत तशी जगात कुठेच नाही आहेत, पण ती नंतर पुढे पडतात. ह्या स्पर्धा परीक्षानंतर ती कुठेतरी मागे पडतात, त्यांना योग्य गायडन्स होत नाही. मागे आदरणीय पवारसाहेबांचं भाषण मी ऐकलं, म्हणजे मी तिथे होते उपस्थित पुण्यातलं. त्याच्यात त्यांनी सांगितलं की मुलांची लग्न होत नाही आता, म्हणजे तरुण मुलांची लग्न होत नाही. जी हुशार शिकलेली मुलं आहेत, अतिशय हुशार, चांगल्या डिग्री मिळवली, पण त्यांची लग्न होत नाही का? तर त्यांना नोकरी नाही आहे. मग ह्याच्यावर थोडा विचार केला पाहिजे. नोकऱ्या का नाही आहेत, काय घडतंय, कशामुळे? तर आपण जे आहे त्याच्यात तरी आता सध्या त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त ह्या गोष्टी पोहोचवून त्यांचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी, म्हणजे पत्रकार म्हणून तुम्ही, आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आणि बाकी नेत्यांनी पण याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. खरं तर अजून एक वाईट मला वाटतं, म्हणजे या सगळ्यामध्ये असताना मुलांमध्ये एक सतर्कता निर्माण करणं गरजेचं आहे. कारण आज मुलं व्यसनांकडे वळलेली दिसतात मला.
म्हणजे कितीतरी सत्य परिस्थिती आहे, म्हणजे कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहे की त्यांना म्हणजे नोकऱ्या नाही, म्हणजे शिकलेली मुलं आहेत, नोकऱ्या नाही म्हणून घरात बसली आणि मग ती व्यसनांकडे वळाली. म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली जवळची उदाहरणं पण आहेत जी त्यांनी स्वतः उद्ध्वस्त झाले आणि कुटुंब पण उद्ध्वस्त झाली. आणि याच्यातनं काही जण जी वाचलीत राहिलीत ती व्यसनाकडे वळालीत. म्हणजे आज आहे ना, मला सांगायला पण वाईट वाटतं की आपल्या सुसंस्कृत सावंतवाडीत घरपोच म्हणजे व्यसना करणारे सगळे म्हणजे अंमली पदार्थ घरपोच मिळत आहेत. ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. म्हणजे आता आपल्याला वाटते पण हळूहळू वाढू शकतं हे चक्र. ह्या मुलांना वाचवायचं कोणी, तर आपणच पुढाकार घेतला पाहिजे. आज आपण मोठे आहोत, आपण समजदार आहोत, पण ही मुलं, तरुण मुलं ह्यांना सांगण्याच्या पलीकडे आहेत. 17-18 वर्षाची जी मुलं आहेत ती आई वडिलांनी जरा बोललं की वेगळं पाऊल उचलतात. म्हणजे आपल्या घरातल्या मुलांवरनं पण आपण विचार केला पाहिजे की त्यांच्याशी मैत्रीचं किती आपण नातं निर्माण करायचा प्रयत्न केला तरी पण ती त्यांच्या सर्कलमध्ये कशी वागतात. त्यांच्या सर्कलमध्ये एखादा वाईट मुलगा तर नाही ना, तो त्यांना व्यसनांकडे नेत नाही ना, ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी राज्यकर्त्यांनी पण सतर्क राहिलं पाहिजे, प्रशासनाने पण सतर्क राहिलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे आणि पत्रकारांबरोबर आम्ही नागरिकांनी पण सतर्क राहायला पाहिजे. आणि ही आपली जबाबदारी आहे. आपली सावंतवाडी सुसंस्कृत राखली पाहिजे, ठेवली पाहिजे. पुढे हीच मुलं आपली हे पुढचं सुसंस्कृतपणा वाढवणार आहे, ठेवणार आहे आणि आपलं नाव चांगलं करणार आहे सावंतवाडीचं. तर आपण एक जबाबदारी नागरिक म्हणून सगळ्यांनी, मला एक खूप मनापासून तुम्हाला हे करावं वाटतं की म्हणजे ब्रेकिंग असं नाही, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला ही 1-2-3 वेळा रिपीट करा. तुम्हाला अशी रिक्वेस्ट आहे की हे फॉर्म भरत असताना पुन्हा एकदा तुम्ही वाटल्यास एखाद दिवशी इथे येऊन एखादा फोटो काढून फॉर्म भरतायत मुलं, शेवटची तारीख आहे, तुम्ही येऊन फॉर्म भरा. असं जर तुमच्याकडनं एखादी बातमी जेणेकरून आपल्याच मुलांसाठी आपण हे करतोय, तर मला एक रिक्वेस्ट एवढी आहे की ही 1-2 बातमी तुम्ही पुन्हा एकदा 2-4 दिवसांनी रिपीट करावी आणि आपल्या मुलांपर्यंत पोहोचवावं. कारण शाळांच्या जवळपास किंवा अजून कुठे म्हणजे ह्या गोष्टी आहेत, मुलं व्यसन करतायत. आणि अजून एक विषय सायबर क्राईम, हा पण एक विषय. आणि याच्यातनं मुलं आहे ना सायबर क्राईम घडतायत, कितीतरी मुलांना ब्लॅकमेल केलं जातं. मला वाटतं आम्हाला महिलांनाच याच्यावरती पुढाकार घ्यावा लागेल. आमच्या मुलांसाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि मोठं महिलांकडनं आंदोलन हे पुढच्या काळात आम्हाला करावं लागणार आहे. त्याच्याशिवाय याच्यावरती मला वाटत नाही की लोकांचे डोळे उघडतील किंवा मुलांचे किंवा राज्य शासनाचे डोळे उघडतील असं वाटत नाही. राज्यकर्ते आणि अधिकारी दोन्ही जबाबदार आहेत. आणि आपण महाराष्ट्रात इतर ठिकाणी बघा जिथे ना 2-3 पंचवार्षिक ज्यांनी नेतृत्व केले तिथली जनता बघा, तिथला विकास बघा, तिथली कामं पहा, तिथल्या मुलींचं शिक्षण बघा, त्यांच्यासाठी संस्था आहेत, इंडस्ट्रीज आहेत, कितीतरी काम आहेत. म्हणजे ना सोनं केलेलं आहे त्यांनी संधीचं, पण इथे तसं दिसत नाहीये. त्यांनी विश्वास ठेवला, निवडून दिलं, पण त्यांनी जनतेसाठी जे करायला पाहिजे ते झालेलं नाहीये. प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी गाजर दाखवलं जातं. म्हणजे लोक कशी विसरून जातात, एखादं गोष्ट झाली विसरतात, मग नवीन काहीतरी बाबा मी रोजगार देणार, मग सेटअप बॉक्स आलं, हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांनी श्री भराडी देवीच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर आंगणेवाडीत आढावा घेतला. यावेळी खासदार विनायक राऊत काय म्हणाले पाहूया. या वर्षीची भराडी देवीची जत्रा ही गेल्या 3 वर्षानंतरची होणारी सर्वात मोठी जत्रा. पण मागच्या 10 ते 15 वर्षामध्ये जेवढे भाविक आले असतील त्याहीपेक्षा अधिक भाविक यावेळेला या जत्रेच्या निमित्ताने येण्याची शक्यता आहे. अगदी मुंबई असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबईच्या महाराष्ट्राच्या बाहेरची मंडळीसुद्धा भराडी देवीच्या दर्शनाच्या निमित्ताने यात्रेला येणारच आहेत. आणि येणाऱ्या यात्रेकरूंना सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, रस्ते चांगले व्हावेत, पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध व्हावी, वीज पुरवठा चांगला व्हावा,
BSNLचं नेटवर्क चांगलं असावं, आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध चांगल्या व्हाव्यात. ट्रस्टच्या माध्यमातून या सगळ्या बाबींची दक्षता घेतली जाते आणि व्यवस्थापकांना ज्या ज्या अडचणी भासतात त्या प्रशासनाच्या माध्यमातून ते कळून त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही सुद्धा, मी आणि आमदार वैभव नाईक साहेब आहेत, आमचे अरुभाई दुधवडकर, सर्व प्रतिनिधी येऊन आज विश्वस्त महोदयांशी चर्चा केलेली आहे. काही अडीअडचणी असतील त्याच्या विचारणा केलेल्या आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये यावर्षीची गर्दी ही रेकॉर्ड ब्रेक गर्दी असेल आणि म्हणून विश्वस्तांनीच आता सांगितलेलं आहे की यावर्षी किमान 2 दिवस हा दर्शनाचा कार्यक्रम ठेवण्याचा त्यांचा मनोदय आहे, तो अत्यंत स्तुत्य आहे. आणि म्हणून येणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीने दर्शन घेता यावं आणि सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, हा या आजच्या भेटीमागचा उद्देश आहे. महिनेवाडी देऊळवाडा हा जो धरणाचा जो प्रश्न आहे तो आता ते शेवटची नोटिफिकेशन आहे ती दिलेली आहे 19A ची आणि त्याची मुदत उद्या 1 तारीखपर्यंत आहे. संपूर्ण त्या जागेचं कॉम्पेन्सेशनच्या रूपाने अनुदान जे लोकांना मिळणार आहे ते 11 करोड रुपये मिळणार आहे आणि ते 11 करोड रुपये सुद्धा जमा झालेले आहेत प्रांतांकडे. त्याच्यातला 50% जमा झालेले आहेत, 50% प्रोसिजरमध्ये आहेत. त्यामुळे एवढी मोठी रक्कम त्या धरणाच्या निमित्ताने लोकांना थेट मिळणार आहे आणि 1 तारीखच्या नंतर मुदत संपली, 60 दिवसाची मुदत संपल्यानंतर प्रोसिजर करून ताबडतोब वर्क ऑर्डर देण्याची व्यवस्था करू. जगदंबेच्या कृपेने ते धरणसुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि आमचा त्याच्या पुढचा जो प्रकल्प आहे की त्या धरणातलं पाणी लिफ्ट करून आंगणेवाडी ह्या वाडीला कायमस्वरूपी कसं देता येईल हा सुद्धा प्रोजेक्ट त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करणार आहोत. संपूर्ण म्हणजे आमचं सर्वांचे आराध्य दैवत, कुलदैवत किंवा अगदी श्रद्धेचं स्थान म्हणून आम्ही भराडी मातेकडे नतमस्तक होत असतो. सर्वच पक्षाचे येतात, तसे शिवसेनेचे सुद्धा खूप मंडळी संपूर्ण महाराष्ट्रातून यावर्षी सुद्धा येतील आणि ते कायमस्वरूपी या ठिकाणी येत राहो यासाठी जगदंबेने, भराडी मातेने सर्वांना तशी इच्छा आणि निरोगी दीर्घायुष्य देवो अशी प्रार्थना आम्ही केलेली आहे. माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीमागे जे काय अरिष्ट असेल ते पण दूर हो अशी प्रार्थना मी भराडी मातेकडे केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 104 टॉवर्स जे मंजूर झाले होते त्याच्यापैकी जवळजवळ 85 टॉवर ऑलरेडी कार्यान्वित झाले. त्यानंतर 74 टॉवर 4Gचे आहेत आणि मग त्यानंतर शेवटचे 101 नवीन अजून टॉवर नवीन 4Gचे आहेत. पण जे 74 टॉवर्स जे आहेत ते त्या पुढच्या 1.5 वर्षात पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर मग बाकीच्या प्रत्येक गावामध्ये आता टॉवर प्रस्तावित केलेला आहे. आणि खास करून यात्रेच्या निमित्ताने BSNLच्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. मागच्या 3 वर्षापूर्वी असं झालं होतं की या ठिकाणी जवळजवळ 9 लाख कॉल्स या मंदिराच्या परिसरातून केले गेले होते आणि BSNLने ते अटेंड केले होते. यावर्षी किमान 20 लाखाच्या आसपास BSNLच्या माध्यमातून कॉल्स जातील. त्या अनुषंगाने यंत्रणा सक्षम ठेवा अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. वेंगुर्ला तालुका गौड सारस्वत ब्राह्मण समाजातील महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचं औचित्य साधून एक अनोखा उपक्रम राबवलाय. यावेळी या महिलांनी उपस्थित महिलांना आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 निमित्त पौष्टिक भरड धान्य वाटून निरामय जीवनाचा संदेश दिलाय. आंतरराष्ट्रीय पौष्टिक
आमचा जागतिक भरड धान्य दिन म्हणून इंटरनॅशनल मायलेट्स इयर असा सादर होत आहे. त्यामुळे आपल्या पंतप्रधान मोदींनी ही नवीन संकल्पना मांडली होती. त्याच अंतर्गत आम्ही नाचणे हे आमचं भरड धान्य म्हणून आम्ही आज महिलांना, आमच्या भगिनींना वाण म्हणून देत आहोत. कारण आज असं झालं आहे की नाचणं जवळपास नाहीसंच होत चाललं आहे. कारण त्याचं इतकं महत्त्व आहे की त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. आज डॉक्टर मुलांसाठी, लहान मुलांना नाचण्याचं सत्वच द्या म्हणून सांगतात, किंवा मोठ्या व्यक्तींना पचायला जड होतं, नाचणं हलकं असतं म्हणून त्यांची भाकरी किंवा सत्तू हे प्रकार द्यायला सांगतात. म्हणून हीच संकल्पना आम्ही याची ठेवून आंतरराष्ट्रीय भरड दिनाचं निमित्त साधून आम्ही भरड, आमचं कोकणात पीक हे जास्त प्रमाणात होत असल्यामुळे आम्ही ते भरड धान्य या नात्याने महिलांना ते वाण म्हणून देतो. आम्ही पण असा विचार केला की हे वर्ष जर इंटरनॅशनल मायलेट्स ऑफ इयर आहे तर आपणही आमच्या महिलांना एक आदर्श घडवून देऊया, जेणे की आपल्या समाजातील किंवा इतरही बायकांना त्याची जागरूकता होतील. कारण आज हा विषय जर मावळत चालला आहे तर कुठेतरी ते परत यावं आणि त्याची परत एक संकल्पना रुजू व्हावी आणि आमच्या पुढील पिढीसाठी त्याचं महत्त्व सगळं रुजू व्हावा, या उद्देशाने आम्ही ही संकल्पना मांडली. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हा उद्देश समोर ठेवून समाजातील महिलांच्या आरोग्यासंदर्भात काही संदेश दिला पाहिजे म्हणून हे भरड धान्य वाटप करून आरोग्याचा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुजाता पडवळ, सचिव अमृता पाडगाव, डोसा बनवता येतो, आपण जे घावणे म्हणतो ते बनवता येतात, त्याचा भात होतो. म्हणजे भाताला पर्यायी उपयोग हा वरीचा सुद्धा आहे. म्हणजे जे आपण म्हणतो की डायबेटीससाठी दोन्ही ह्या गोष्टी, डायबेटीस आता आपलं सगळ्यात जास्त डायबेटीस वाढतोय तो भारतामध्ये. म्हणजे भारत हा पुढच्या काळात डायबेटीसचा एक मोठं हे होईल की लोकसंख्या असलेला देश होईल अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत ही दोन्ही धान्य, तृणधान्य वापरणं अतिशय आवश्यक आहे. म्हणजे डायबेटीस ज्यांना आहे त्यांनी सुद्धा ज्वारी वापरली पाहिजे, आपलं नाचणी वापरली पाहिजे, ज्वारी वापरली पाहिजे आणि वरी पण वापरली पाहिजे. भाताला पर्यायी हा हे आहे, वरी हा वापरता येतो. त्यामुळे ह्याचा उपयोग अतिशय चांगला आहे. आणि आम्ही संपूर्ण समाजाला, म्हणजे आता तुमच्या ज्या सगळ्या भगिनी आहेत त्यांना आम्ही ह्या मार्फत हे देऊ संदेश देऊ इच्छितो की त्यांनी हे पुढच्या काळात ही धान्य, तृणधान्य वापरावीत आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवावं, सुदृढ ठेवावं, सशक्त ठेवावं. आणि ह्या सगळ्या नवीन वर्षाच्या माझ्या ह्या सगळ्या संपूर्ण समाजाला हे आहेत, शुभेच्छा आहेत की हे वर्ष आंतरराष्ट्रीय तृणधान्य वापरून सगळ्यांनी आपलं आरोग्य चांगलं, उत्तम ठेवावं. वैदिक पंचांगानुसार जसं आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला आपण जे वाण वाटतो त्याच्या मागचं कारण असं असतं की त्याची जे धान्य किंवा जी वस्तू आपण वाटतो त्याचं उत्पादन वर्षभरात
त्याचं उत्पादन कमी येणार आणि ते उत्पादन वाढावं, त्याची भरभराट व्हावी म्हणून आपण सवाष्णींच्या घरी जाऊन ते वाण त्यांना बोलवून आनंदाने ते वाण त्यांना देतो, जेणेकरून ते वाण घरोघरी पोचावं, त्याची भरभराट व्हावी. हाच उद्देश मनात ठेवून आम्ही आज ही नाचणी, हे जे आपल्याकडे पिकतं ते फिंगर मिलेट, म्हणजे हे सगळ्यात चांगलं मिलेट आहे आणि भारत जो आहे आपला तो वर्ल्डमध्ये नंबर 2ला आहे जो हे मिलेट प्रोडक्शन करतो. तर आपल्या नरेंद्र मोदींनी पण हे वर्ष जे डिक्लेअर केलेलं आहे, 72 देशांनी त्याला मान्यता दिलेली आहे की हे आपलं इंटरनॅशनल मिलेट इयर असेल. तर त्यालाच आमचा एक गुड संदेश आमच्या समाजाच्या माध्यमातून आम्ही हा पहिला उपक्रम राबवतो आणि त्याच्यात राबवताना सुद्धा आम्ही हे जे नाचणी पीक आहे ह्याची भरभराट व्हावी, ह्याची लोकांना माहिती व्हावी, त्याच्यासाठी आम्ही हे आज वाण म्हणून देतोय. नाचणी ही लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत कोणीही खाऊ शकतात. ती पचायला एकदम हलकी आहे, त्यामुळे सगळ्यांना त्याचे वेगवेगळे पदार्थ आपण जरी करून घातले तरी ते पौष्टिक असतात. त्यामुळे सर्वांनी नाचणी खावी अशी पद्धतीनेच आम्ही सिंधुदुर्ग भरड धान्य मिशनला आपण सपोर्ट करूया. या ठिकाणी आम्ही तृणधान्य वाटप केलं आहे आणि तृणधान्यामार्फत पौष्टिक तृणधान्य असल्यामुळे तेच सर्व महिलांनी वापरून आपले आरोग्य जास्तीत जास्त चांगले करावे असे आम्हाला वाटते. त्यामुळे एक आदर्श निर्माण व्हावा यासाठी आम्ही ही सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी आम्ही नाचणी हे धान्य निवडले आणि सर्वांच्या मताने आम्ही ते वाटप करण्याचं ठरवलेलं आहे. सध्या सुरुवात केलेली आहे, कार्यकारी निर्मिती केलेली आहे आणि आता हे फक्त आता आपल्या समाजापुरतं मर्यादित आत्ता ठेवलेलं आहे, पण आम्ही इतर समाजासाठी पण करण्याचा आमचा एक मानस आहे. हे धान्य वाटायचं ठरवलं हळदी कुंकवाला, जो आमचा पहिला उपक्रम आहे या कमिटीचा आणि हे मला खूपच म्हणजे सगळ्यांची संकल्पना आवडलेली आहे की त्यांनी हा स्पेशली नाचणं हे धान्य सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यातून एक चांगला संदेश देऊ इच्छितो सगळ्या लोकांना की एक काहीतरी तुम्ही ह्याच्यामधून बोध घ्यावा असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. अरुणा धरणाच्या डाव्या कालव्याचं काम उंबर्डे ग्रामस्थांनी रोखलं. जमीन मालकांना विश्वासात न घेता काम सुरू असल्यानं ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलाय. आखवणे धरणाच्या कालव्याची कामं सध्या युद्ध पातळीवर सुरू आहेत. धरणाचा डावा कालवा हा उंबर्डे परिसरातून जातो, मात्र याच काम करताना जमीन मालकांना विश्वासात न घेता हे काम केलं जात आहे. ठेकेदारांना जमिनीची खोदाई केली. या संदर्भात उंबर्डे ग्रामस्थांनी कामाच्या ठिकाणी जाऊन काम रोखलं. अधिकाऱ्यांनाही ग्रामस्थांनी धारेवर धरलंय. आज उंबर्डे महबूबनगर येथे अरुणा प्रकल्प पटबंधारे यांच्या वतीने मुख्य वाहिनी आमच्या महबूबनगरमध्ये टाकत असताना आम्ही आज गट क्रमांक 163 आणि 243 या ठिकाणी आज उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना आम्ही कळवू इच्छितो की या अधिकाऱ्यांनी या जमिनीचे जे 7/12चे मूळ मालक आहेत, या मालकांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता या ठिकाणी त्यांच्या लहान मुलांची सही घेतलेली आहे. या जमिनीचे जे मूळ मालक आहेत, या मूळ मालकांची त्यांनी सही घेतलेली नाही आहे. मी आपल्याला या ठिकाणी दाखवू इच्छितो की 7/12मध्ये गट नंबर 163, गट नंबर 243मध्ये या 7/12मध्ये एवढ्या व्यक्ती असताना, मूळ मालक असताना त्यांना या ठिकाणी अंधारात ठेवण्यात आलं. कोणालाही व्यक्तिशः माहिती देण्यात आलेली नाही, नोटीस देण्यात आलेली नाही. या 7/12तील व्यक्तींना त्याची कल्पना नाही आणि ही कल्पना नसताना या विभागाच्या माध्यमातून पाईपलाईन टाकण्यात येत आहे, खोदाई होत आहे आणि पंचनामासुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. मुळातच ही पाईपलाईन टाकताना कोणत्याही प्रकारचा विश्वास या आमच्या 7/12तील व्यक्तींना देण्यात आलेला नाही. तशी त्यांची रितसर सहीसुद्धा घेतलेली नाही आहे.
या ठिकाणी मी त्यांनी सर्वे केल्याप्रमाणे जो माझ्याकडे पेपर आहे तो आपल्याला दाखवत आहे की ही पाईपलाईन पूर्णपणे जमिनीच्या मूळ मालकांना न विचारता टाकण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने ज्यावेळी सर्वे करण्यात आला तो सर्वे पंचनामा हा सुद्धा सक्षम घरातील कोणतीही व्यक्ती 7/12तील मूळ मालक नसताना त्यांनी केलेला आहे. हा पूर्णपणे अनागोंदी कारभार आहे आणि या कारभाराच्या विरोधामध्ये आज आम्ही दाद मागतोय पाटबंधारे विभागाकडे की हे चाललेला अनागोंदी कारभार आणि अधिकाऱ्यांकडून देण्यात येत असलेली उत्तरं ही आमची समाधानकारक नाही आहेत. आपल्या लोकांवरती हा अन्याय होत आहे. सरकारचा कायदा आहे की कोणतीही सरकारी योजना ही झालीच पाहिजे, मात्र शेतकरी, कष्टकरी आणि जमिनीचे मूळ मालक यांना विश्वासात घेऊन त्यांचं समाधान करून ही शासनाची योजना राबवली गेली पाहिजे. आज कोणताही मोबदला दिला गेला नाही, मूळ मालकाला या ठिकाणी कल्पना नाही, त्याची संमती नाही, सही नाही आणि तुम्ही या शासनाच्या ज्या योजना आहेत हे अधिकारी या ठिकाणी राबवण्याचं काम करतायत आणि हे पूर्णपणे अधिकृत आहे. छोट्या छोट्या मुलांच्या या ठिकाणी सह्या घेत आहेत 7/12मध्ये एवढी लोक जबाबदार असताना सुद्धा. आणि या कारभाराच्या विरोधात आज आम्ही आंदोलन पुकारण्याच्या तयारीमध्ये आहोत. लवकरात लवकर या विभागाने आमचं समाधान न केल्यास हे आम्ही काम बंद पाडू आणि हा आमचा हक्क आहे. राज्यघटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे की मूळ जमीन मालकांना जोपर्यंत विश्वासात घेतलं जात नाही, त्यांचं समाधान केलं जात नाही, तोपर्यंत कोणतंही काम आम्ही चालू देणार नाही असा आम्ही पवित्रा घेतलेला आहे. आमच्या ज्या समस्या आहेत या समस्यांचं निराकरण झालं पाहिजे, पुन्हा सर्वे झाला पाहिजे, पुन्हा एकदा तो त्याचा पंचनामा झाला पाहिजे, जमिनीच्या मूळ मालकांना घेऊन हा पंचनामा झाला पाहिजे आणि थेट याचा मोबदला त्या जमिनीच्या मूळ मालकांना मिळाला पाहिजे. यासाठी आमचा लढा आहे. तरी अशा चाललेल्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आंदोलन करू. लवकरात लवकर आमचं समाधान न झाल्यास या ठिकाणी जन आंदोलन करून या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल असं या ठिकाणी मी आपल्याला इशारा देतो आणि मूळ मालकांना न्याय मिळावा ही मी अपेक्षा व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. आमदार भास्कर जाधव यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर केलेल्या टीकेला भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी तिखट शब्दात प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणालेत निलेश राणे. भास्कर जाधवला राणेसाहेब कधी कळणार नाही, कारण का सातत्याने भास्कर जाधव हा नेहमी त्याची किटकिटच असते, त्याचं कोणाबरोबरच पटत नाही. ते रमेशराव कदम साहेब असतील माजी आमदार, मग ते उदय सामंत असतील, रामदास कदम असतील, शेखर निकम असतील, सुनील तटकरे असतील, ह्याचं कोणाबरोबरच पटत नाही आणि सातत्याने नुसतं नेगेटिव्ह बोलत राहणं, टीका करत राहणं. अरे बाबा, राणेसाहेब तुझ्याबद्दल कधी बोलत सुद्धा नाही, तुझी दखल सुद्धा घेत नाही, तू किती भुंकत असतोस ते कधी तुझ्याकडे बघत सुद्धा नाही. अरे म्हणून तू आपल्या लायकीत राहा. म्हणे राणेसाहेब स्वतःच्या मुलाला निवडून आणू शकत नाही. अरे बाबा, राणेसाहेबांचा मुलगा निवडणुकीला उभा तर राहतो, तू तुझ्या मुलाला दुसऱ्यांदा का नाही उभा केलास? फाटली ना तुझी. एका शहराचा नगरसेवक म्हणून त्याला परत उभा करू शकला नाहीस तू, एका वॉर्ड पुरता. आणि तू शेठ, तू मोठा नेता. अरे ते काय झालंय, ते सगळं उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूला राहिलेच 5. आणि ते म्हणतात ना, ते हिंदीमध्ये म्हण आहे, अंधो में काणा शाणा होता है. तू उद्धव ठाकरेंचा काण्या. त्यांच्याकडे आता तू कोण दुसरं नाही आहे म्हणून एक तूच ओकतोस आणि म्हणून ते मीडियावाले तुझ्याकडे येतात.
शिस्तीत राहा. तुझ्याकडे 5 कार्यकर्ते नाहीत मला माहिती आहे. ते मागच्या वेळेस तुझ्या घरावर जे काय झालं होतं, तू 1 महिना घराच्या बाहेर निघाला नाहीस. निलेश राणेने तुला एकदा नाही, दोनदा नाही, 3-4 वेळेला तुला तुझी औकात दाखवली. राणे साहेबांवर बोलशील तर अजून पण भाषा खाली जाऊ शकते. गुहागरमध्ये येऊन तुझी आबरू काढणार, लक्षात ठेव. अवकादीत राहा. राणेसाहेबांचं काम करतील, ते त्यांच्या लेवलचं जे काय आहे ते करतील. तू तुझ्या लेवलमध्ये राहायचं. नाहीतर निलेश राणे तुझी लेवल तुझ्या एरियामध्ये येणार. तुझा कसला एरिया? गुहागरमध्ये मतदारसंघामध्ये येऊन आबरू काढून जाणार, लक्षात ठेव. शिस्तीत राहायचं. आणि निलेश राणे हाच तुला एक दिवस तुला घरी पाठवणार आणि तुझं राजकारण संपवणार, हे मी तुला शब्द. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कोकणचा महाडान्सर या स्पर्धेत सर्वात आकर्षक ठरलं ते रेडी येथील समर्थ गवंडी यांनी सादर केलेलं आणि सुप्रसिद्ध संगीतकार गायक सलील कुलकर्णी यांनी गायलेलं आणि संदीप खरे यांनी लिहिलेलं दमलेल्या बाबाजी कहाणी तुला हे नृत्य. समर्थ गवंडेच्या या नृत्याचं सादरीकरण झाल्यानंतर अभिनेत्री रुचिरा जाधव अत्यंत भावुक झाल्या आणि बऱ्याच वेळ त्या रडत होत्या. हे पाहून उपस्थित रसिकांनाही आपले अश्रू अनावर झाले. पाहूया. निजलेली एक परिराणी उतरते तोंड डोळ्या. I think Ruchira is already into tears. So परीक्षक रडलेत म्हटले विषय संपलेला आहे. So Ruchira, I can imagine the contribution of dad is nothing. म्हणजे आणि लेक जेव्हा अभिनय क्षेत्रात एका मोठ्या दिव्यात उतरते तेव्हा सगळ्या गोष्टींना मॅनेज करणं ॲज अ डॅड इज व्हेरी डिफिकल्ट. इवन माय डॉटर इज इंटू ॲक्टिंग अँड सिंगिंग. सो खूप कठीण असतं एक मुलगी म्हणून, सुंदर दिसणारी मुलगी म्हणून इंडस्ट्रीमध्ये येणं. जी सोनेरी चंदेरी दुनिया आहे ती खूप, त्याचे बरेच किस्से आम्ही ऐकलेले आहेत. तुम्ही एक प्रश्न विचारला मला की योगदान काय आहे बाबांचं. योगदान वगैरे काही नाही आहे. जे आहे ते सगळं माझ्या बाबांचं आहे आणि त्यांचंच राहणार आहे. हे गाणं फार डिफिकल्ट आहे. म्हणजे हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प. 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल. 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर.
10,50,000 पासून व्यापारी गाळे सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. कोकणी कलावंतांचीच भूमी आहे. मराठी रंगभूमी गाजवणारे अनेक दिग्गज कलावंत हे कोकणातलेच आहेत. कोकणचा महाडान्सर या स्पर्धेत सहभागी झालेल्या अनेक युवा कलावंतांमध्ये प्रचंड कौशल्य आणि टॅलेंट असून त्यांना माझ्याकडून हवं ते सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही कोकणचा महाडान्सर या स्पर्धेचे परीक्षक आणि सुप्रसिद्ध अभिनेते संतोष सुवेकर यांनी दिली. कुठला बघा नाही तो फिर इतना जोर से काय कुछ चिल्ला रहा है? स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल. ये बाबूराव का स्टाइल है. कॉम्पिटिशन मध्ये नाही आहेत. हे असते तर मला वाटतं की पुढच्या 10 राऊंडची गरज. पण तुम्ही खरंच वेडे आहात. सुपर कमाल हॅट्स ऑफ. फुल्ली एंटरटेनमेंट कम्प्लीट. बऱ्याच वेळचा थकवा गेला. मला वाटतं आता 15 मिनिटाचा ब्रेक नको, कंटिन्यू करूया. अरे तुम्ही कुठे प्रयत्न केला असेलच नक्की, पण मी प्लीज तुम्हाला कळकळीने सांगतो, डान्स इंडिया डान्स किंवा हे जे कॉम्पिटिशन्स आहेत तिकडे जा. आपल्या कोकणातली माती काय धुवाधार आहे ना, तिकडे कळू दे. प्लीज जा. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प. 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल. 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. कुडाळ कविलकाटे ग्रामसेवा संघ निर्मित आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत कोकणचा महाडान्सर या भव्यदिव्य डान्स स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत प्रथम विजेती ठरली ती कांदिवली मुंबईची प्रिया नासकर. तुझा 7/12 हायर कोरा या गाण्यावर बहारदार नृत्य करत तिनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. कुडाळ कविलकाटे येथील श्री सिद्धी गणपती मंदिराच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सोमवारी सायंकाळी सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत कविलकाटे ग्रामसेवा संघ निर्मित आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत कोकणचा महाडान्सर ही भव्य सोलो आणि जोडी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. प्रथमच कुडाळ शहरात ही आंतरराष्ट्रीय दर्जाची नृत्य स्पर्धा झाली. या स्पर्धेचं कोकण 7 लाईव्ह मीडिया पार्टनर होतं. या स्पर्धेचं उद्घाटन करण्यासाठी व्यासपीठावर युवा उद्योजक आणि भाजपचे युवा नेते विशाल परब, कोकण 7 लाईव्हचे उपसंपादक प्राध्यापक रुपेश पाटील, पत्रकार शेखर सामंत, नगराध्यक्ष आफरीन करोळ, माजी नगराध्यक्ष ओंकार तेली, उद्योजक संतोष सावंत, कुडाळ तालुका खरेदी विक्री संघाचे नूतन अध्यक्ष दीपक नारकर, नगरसेविका ज्योती जळवी, फिल्म प्रोड्युसर साईनाथ जळवी, राजू जळवी यांसह मान्यवर उपस्थित होते. कुडाळ कविलकाटे ग्रामसेवा संघ निर्मित आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत कोकणचा महाडान्सर या भव्य दिव्य डान्स स्पर्धा कविलकाटे येथील श्री सिद्धी गणपती मंदिराच्या भव्य प्रांगणात पार पडली. या स्पर्धेत प्रथम विजेती ठरली ती कांदिवली मुंबईची प्रिया नासकर. तिनं एकेरी नृत्य सादर करत तुझा 7/12 हायर कोरा या गाण्यावर बहारदार नृत्य करीत परीक्षक सिने अभिनेते संतोष सुवेकर, झी मराठीवरील माझ्या नवऱ्याची बायको आणि कलर्स मराठी वाहिनीवरील बिग बॉस फेम अभिनेत्री रुचिरा जाधव यांचं विशेष लक्ष वेधत विजेतेपदाला गवसणी घातली. तर कुडाळच्या कन्या दीक्षा नाईक, संजना पवार यांना उपविजेतेपद मिळालं.
हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. भाजप ठाकरे गटाचे कार्यकर्ते भिडले. ऑक्सिजन टुरिझम हा कोकण 7 लाईव्हनं उचललेला आंतरराष्ट्रीय मुद्दा. माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे यांनी केलं कौतुक. आणि भास्कर जाधव लायकीत राहायचं, निलेश राणेंचा इशारा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली, येथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.